झाली की निवडणूक खरी सवशी करावी संस्था आणि मतदारसंघ बदलला. हा मतदारसंघ सातारा जिल्ह्याचा एक मतदारसंघ तो माझं खूप संकट आलं की त्यावेळेला आमच्याबरोबर आणखीन एक नाव आलं आणि ते नाव म्हणजे उदयनराजे. तो म्हणजे तेव्हा श्रीनिवासी दादा मतदारसंघ बदलला आहे, उदयनराजे छत्रपती कसं काय करायचं नाही कसं म्हणायचं, शिवाजी महाराजांचं घर त्यांना विचारलं काय काय ते म्हणजे ठीक आहे मी थांबतो. राजांना आम्ही उभं केलं, राजे निवडून आले, एकदा दोनदा तीनदा राष्ट्रपतीकडनं निवडून आले आणि तिसऱ्या वेळेस काय आम्ही आलं त्यांच्या मनात. त्यांनी निवडून आल्यानंतर चार महिन्यात पक्ष सोडला, खासदारकी सोडली आणि भाजपकडनं उभे झाले. आम्ही त्यांना सांगितलं चला आता या म्हणजे आले भरला फॉर्म आणि चांगल्या वर्षांनी निवडून आले. सगळ्या महाराष्ट्राचं देशाचं लक्ष त्याच्यामध्ये आले, पुन्हा निवडून आले. म्हणजे मधला काळ त्यांचा राज्यभरचा झाला, तर ज्या वेळेला त्यांना तिकीट देता येत नाही हे लक्षात आल्याच्यानंतर मी अस्वस्थ होतो. मनमोहन सिंग प्रधानमंत्री, मी त्यांचा मंत्री, मनमोहन सिंगांना सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे ते राज्यपाल तुम्ही नेवा, एक राज्यपाल मी नेवला. ते म्हणजे ठीक आहे तुम्ही नेवला, तुझं एक पद मला पाहिजे आणि आम्ही नाव दिलं श्री नेवा दादा पाटील आणि ते झाले गव्हर्नर. आणि गव्हर्नर या महाराष्ट्रामध्ये सवर्ण नॉर्थ ईस्ट आणि विशेषतः सिक्कीम हा सगळा परिसर अतिशय चांगला परिसर, फुलं बघण्यासाठी त्या ठिकाणी ठिकठिकाणी बघायला मिळतात आणि त्याही पेक्षा एका गोष्टीचं वैशिष्ट्य आहे तिथं रात्री 2 वाजता घाटातनं कुठली तरुण मुलगीसुद्धा जाऊ शकते इतकं परस्परांच्या बद्दलचं अस्तित्व वातावरण. पोलीस स्टेशनवर एक दिवशी यांच्याबरोबर गेलो, हे असताना गेलो माहिती घ्यायला. 2 वर्षामध्ये पोलीस स्टेशनला 2 गुन्ह्याची नोंद आणि गुन्ह्याची नोंद कसले गुन्हे, तर सायकलची टक्कर झाली, 2 सायकलची टक्कर झाली. सवर्ण राज्यात गुन्हा नावाचा प्रकार नाही, गुन्हेगारी नाही आहे, स्त्रियांचा सन्मान प्रचंड. आणि अशा राज्याचं नेतृत्व करण्याची संधी त्यांनी मिळाली आणि हे राज्य हे भार असताना देशाला माहीत नव्हतं या राज्याची या जनतेची एक स्थिती ही मराठी माणसाच्या समोर आणण्याचं मोलाचं काम त्यांच्या ठिकाणी केलं. ते राज्य असं होतं की तिथून सीमेवर आपण गेलो की समोर चीनचं सैन्य दिसायचं गस्ता घालताना आणि अतिशय सेन्सिटिव्ह भाग, तर त्या भागामध्ये सगळ्या लोकांना एकसंघ ठेवून आम्ही भारताच्या बरोबर राहणार, या देशासाठी फरेंची किंमत देणार या भागाची भावना ही रुजवण्याचं काम इंदिरा गांधी यशवंतराव चव्हाण यांच्यापासून जी झाली तीच गाडी पुढं श्रीया स्वास्थ्यांनी सिक्कीममध्ये चालली. ठीक आहे सर, ते सगळं संसद राजांच्या अंगात आलं आणि त्यांनी राजीनामा दिला आणि त्यामुळे पुन्हा एकदा उभे राहिले आणि पुन्हा आज देशाच्या फाजून उभे. आणि म्हणून आनंद एका गोष्टीचा आहे की विचाराची बांधिलकी आणि लोकांच्याशी बांधिलकी ही पक्की. आज सातारा मतदारसंघामध्ये कुठल्या गावी गेलो, कुठे गेलो, कुणाशी बोललो आणि विषय यांचा निघाला तर लोक सांगतात सातारकर आमचा राज्यपाल भारी, आमचा खासदार भारी. आज सवर्ण सातारा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचं प्रेम हे ग्रसन करण्याच्यासाठी
यशस्वी होणं काही साधी गोष्ट नाही. आणि कमाई यांनी केली, आयुष्यातली कमाई हीच मोठी त्यांची कमाई आहे. जे काही मिळवलं ते यातनं सगळ्यांनी मिळवलं. आणि मला आनंद आहे की आज पुणेकरांनी त्यांचा या ठिकाणी गौरव केला आहे. पुण्याचा त्यांचा घनिष्ठ संबंध असतो. इथं कलेक्टर म्हणून काम केलं. ही जी वाजेबाजी आहे, मला आठवतं आहे की राष्ट्रीय सामने घ्यायचा निर्णय हा दिल्लीमध्ये चर्चेला घेतला आणि मुख्यमंत्र्यांची बैठक मी मुख्यमंत्री होतो. मी सांगितलं आम्हाला महाराष्ट्रात पाहिजे. दुसऱ्या एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमच्याकडे स्टेडियम सगळं तयार आहे आणि आम्हाला पाहिजे. मी आग्रह केला नरसिंहरावना प्रधानमंत्र्यांना, नाही हे मलाच हवे. नरसिंहराव म्हणजे की तुमच्याकडे स्टेडियम नाही, सुविधा नाही, काय नाही, 8 महिने राहिले काय करणार. तुम्ही माझ्या शेवटी निकाल झाला की सामने महाराष्ट्रात पुण्याला करायचे. आणि तिथून आल्याच्या नंतर कलेक्टर होते, बाकीचे इतर सहकारी बोलवले. 5 महिन्याच्या आत हे संबंध वाजेवाजी आम्हाला उभी करून पाहिजे हे काम त्यांनी सांगितलं. राष्ट्रांनी जे स्पष्ट केले त्यावेळेला असे सिनियर कन्स्ट्रक्शनचं काम असलं विजयचं विजय शिर्के, त्यांनीही जबाबदारी घेतली. आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी म्हणून यांनी जबाबदारी घेतली. एवढा मोठा प्रचंड प्रकल्प 6 महिन्याच्या आत पुरा केला आणि सर्व देशाला आनंद होईल अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा वाजेवाजीमध्ये केल्या. त्या सगळ्याची पार्श्वभूमी ही तयार करण्याची कामगिरी ही श्रीनिवास पाटलांनी केली. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर नृत्य करण्याचं काम असो, उत्तम वक्ता म्हणून भाषण करण्याचं काम असो, उत्तम प्रशासक म्हणून वाजेवाजे उभी करण्याचा प्रश्न असो, अशी काही कुठलीही जबाबदारी घेतली तर हा गजी पाटील आमचा मागे राहत नाही. आणि त्यामुळे साहजिकच त्याचा आनंद आम्हाला आहे की तुम्ही या सगळ्यांचा गौरव या ठिकाणी पुणेकरांनी केला. त्यांचा पुण्याचा गौरवबोध हा पुरा आहे, जुना आहे. आणि त्यामुळं इथे सत्कार होणं ही एक प्रकार आनंदाची गोष्ट आहे. मी काही अधिक बोलून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. मला आनंद आहे की राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी आहेत, आरोग्यमंत्री इथं आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, इतर अनेक सगळे सहकारी आहेत. इतरांचं हे वैशिष्ट्य आहे की ते सगळ्यांना एकत्रित करतात आणि सगळ्यांच्या एकसंघ उपस्थितीच्यामधून त्याची आग्रह वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी करतात. आणि मला त्याचा मनापासूनचा आनंद आहे. श्रीनिवास पाटलांनी भाषण उत्तम केलं ते नेहमीच करतात. शेवट करताना मला असं वाटलं की एखादी तमाशातल्या गाण्याची ओळसुद्धा ऐकायला मिळेल. पण ते त्यांचा लौकिक आहे. आणि त्याच्यात एक दिवशी मी चाललो होतो कुठं संगमनेरच्या बाजूला, आणि संगमनेरच्या बाजूला एक गाडी उभी होती. आणि ती गाडी होती तमाश घेण्याची. आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं श्रीनिवास दादासाहेब पाटील काहीतरी जिल्हाधिकारी का काहीतरी होतं प्रांताधिकारी यांच्या आशीर्वादानं. खरं आहे ना, म्हणजे समाजातले कलाकारसुद्धा आपल्या कलेचं दर्शन महाराष्ट्रात दाखवायला गेल्यानंतर तिथं आपल्याला कुणाचा त्रास व्हायचा नसेल तर फाटलाचं नाव लिहिलेलं बरं. त्याचा शिस्तचा भाग शोधून द्या की त्याच्या एका चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं. मी कधी मोकळेपणाने बोलत नाही, पण तुम्ही ती संधी दिली त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि माझे 2 शब्द संपवतो. ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.